हायकोर्टाचा आदेश येताच आरे कारशेडमध्ये वृक्षतोडीला सुरुवात झाली आहे। मात्र वृक्षतोडीला सुरुवात होताच पर्यावरण प्रेमींकडून विरोध सुरू झाला आहे। हायकोर्टाचा आदेश येताच आरेमध्ये आता वृक्षतोडीला सुरुवात झाली आहे आणि गेल्या तासाभरापासून वृक्षतोड सुरूच आहे आणि पर्यावरण प्रेमींकडून या वृक्षतोडीला विरोध करण्यात येतोय। आणि ही गोरेगाव मधलीच दृश्य आहे। आरे या जंगलातली ही दृश्य आहेत। आरेमध्ये ज्या ठिकाणी कारशेड प्रस्तावित आहे तिथेच आता पर्यावरण प्रेमींनी या वृक्षतोडीला विरोध केलेला आहे आणि रात्रीच्या वेळी आता ही वृक्षतोड सुरू आहे। वृक्षतोडीच्या कामाला सुरुवात झालेली आहे। गोरेगाव मध्ये आरे आहे आणि यात आरेतल्या याच भागात मेट्रोचं कारशेड प्रस्तावित आहे। अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आता आपल्या सोबत आहे। निलेश, काय आता परिस्थिती आहे तिथे? पर्यावरण प्रेमींची नेमकी काय भूमिका आहे? त्यांचा विरोध अजूनही सुरू आहे का? सौरभ, गेल्या 1 तासापासून या ठिकाणी वन्यप्रेमी जमलेले आहेत। आज उच्च न्यायालयानं आरे संदर्भातल्या सगळ्या ज्या याचिका होत्या त्या फेटाळल्या आणि त्यानंतर आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मॉब जमलाय। जवळपास 200 झाडं तोडल्याची माहिती आपल्याला या वन्यप्रेमींना दिली आहे। आपण आता पाहू शकता की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राडा सुरू आहे। पोलीस प्रशासनानं आतमध्ये कारच्या आतमध्ये जायला सर्व वन्यप्रेमींना मज्जाव केलाय। आपण त्यातल्याच काही कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत। काय नेमकं काय झालंय, तुम्ही काय सांगाल? काय झालं सध्या, काय सुरू आहे? मॅडम सगळ्यांचं ऐकलं, ठीक आहे, पण जेव्हा आमची बोलायची पाळी आली सर निघून गेले आणि त्यांनी आम्हाला धमकी ही दिली की जर आम्ही 5च्या वर उभे राहिलो तर आम्हाला अटक करतील। आम्हाला बसायला सांगितलं, आम्हाला बसायला सांगितलं त्यांनी। सर्वात मोठा परवानगी फक्त आज अपलोड केली गेली आहे। कायद्याप्रमाणे 15 दिवस थांबावं लागेल। दुसरी गोष्ट, आता इलेक्शन सुरू आहे। इलेक्शन सुरू असतानाही आचारसंहिताचं उल्लंघन आहे। आम्ही रिक्वेस्ट करतोय पोलिसांना की आम्हाला आपली परवानगी दाखवा। काही न ऐकता आम्हाला वॉर्निंग न देता त्यांनी लाठीचार्ज केला। हा पण उल्लंघन आहे। आतापर्यंत त्यांना आतमध्ये किती झाडं तोडले काही कल्पना आहे का तुम्हाला? 100 पेक्षा जास्त। 100 पेक्षा जास्त। एक मिनिट सांगतो तुम्हाला, आमच्या सोसायटीमध्ये एक झाड कापलं ना, आमच्या सोसायटीच्या लोकांवरती 6 ते 7 हजार रुपयाचा दंड बसवला होता। चेअरमन, सेक्रेटरी आणि ट्रेजरर तिघा जणांना 7-7 हजार रुपये दंड। आज मी म्हणतो 100 झाडांचा हिशोब यांच्याकडे आम्ही घेणार आहोत। याच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे। विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज केला गेला। असं मुंबई पोलिसांना लाज वाटली पाहिजे की त्यांच्याच मुलांवर ते लोक लाठीचार्ज करतात। मग कशी या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासनाने वन्यप्रेमींना आतमध्ये कारशेडमध्ये आतमध्ये जाण्यासाठी मज्जाव केला आहे। तसंच या ठिकाणी बघतो अतिशय संतप्त भावना आहेत आता सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या। हायकोर्टाने निर्णय जरी दिला असला तरी याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात देखील जाणार होते आणि हायकोर्टाने जो निर्णय दिलाय त्याची प्रत देखील पोलिसांकडे नसल्याचा आरोप पर्यावरण प्रेमी करतात आणि आतापर्यंत 100 ते 200 झाडं या रात्री त्यांनी कापल्याचा आरोप देखील होतोय आणि याच बरोबर पर्यावरण प्रेमींची कुठलीही बाजू पोलीस ऐकून घेत नसल्याचं देखील म्हणणं आहे। आपण पुन्हा एकदा जाऊयात, आपले प्रतिनिधी निलेश बुधावले आता आपल्या सोबत आहे। निलेश, एक तर याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात देखील जाणार होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी झाडांना हात लावलं किंवा झाडं तोडणे आपल्या संस्कृतीत चांगलं लक्षण मानत नाही, पण असं असताना सुद्धा रात्रीच्या वेळी झाडं तोडण्यात येत आहेत। पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे या सगळ्या वृक्षतोडी संदर्भात? काय म्हणणे आपण ते पाहण्याचा प्रयत्न करूया। मैडम वीडियो है, पुलिस अंदर लड़कियों को मारते हुए वीडियो है, पुलिस अंदर लड़कियों को मार रहा है और ये बता नहीं रहे अंदर क्या हो रहा है। हमारे पास वीडियो है, बताइए। मैडम तुम्हाला तुम्हाला या संदर्भातली पर्यावरण प्रेमींना अडवण्याची तुम्हाला आणि तुम्हाला हात लावू पण इच्छित नाही। आपण पाहू शकता की या ठिकाणी पोलीस प्रशासनाने वन्यप्रेमींना इथून करून जाण्यास तयार नाहीयेत। या ठिकाणी पोलिसांना लाठीचार्ज या ठिकाणी सुरू आहे। आपण बघतोय
निलेश, आता आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत लाठीचार्जला देखील सुरुवात झालेली आहे. पर्यावरण प्रेमींवर लाठीचार्ज होत असल्याची माहिती आता मिळते आहे. गोरेगाव मधल्या आरे मधली दृश्य आहे, जिथे मेट्रोचं प्रस्तावित कारशेड आहे, तिथे आता वृक्षतोडीला देखील सुरुवात झाल्याची माहिती आहे. धन्यवाद निलेश या सगळ्या माहितीबद्दल.